नमस्कार, मी लतिका निंबाळकर। माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे। आज तुम्हाला मी तांदळीची भाजी बनवून दाखवणार आहे। तर ही बघा अशी नीट करून घेतलेली आहे। शेंडे घेतलेले आहेत, पानं घेतले ती साईडची आणि छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत। बघा जेवढी कवळी भाजी असेल ना तेवढी त्याची देठं पण घ्यायची बघा अशी। तर भाजीमध्ये चव येते चांगली। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तर 1.5 चमचा तेल टाकणार आहे आणि चांगलं गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे। अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं थोडं जास्त घालायचं त्याच्यामध्ये आणि 6 ते 7 पाकळ्या लसणाच्या बघा मी छोटे छोटे कापून घेतलेले आहेत। लसूण चांगला भाजून घ्यायचा म्हणजे त्याची चव भाजीमध्ये चांगली उतरते बघा। त्याच्यामध्ये बघा लगेच आता एक मोठा कांदा, जास्त बारीक नाही कापलेला, मोठा मोठा कापून घ्यायचा। कांदा जरा चांगला भाजून घेऊया आपण। कांदा बघा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये मिरची टाकूया। तर मी 4 मिरच्या कापून घेतलेल्या आहेत बारीक, कुटून घातल्या तरी पण चालते त्या। तर जरा आपण आता मिरची पण भाजून घेऊया। कांदा मिरची बघा अशी चांगली भाजून घ्यायची। आता ह्याच्यामध्ये आपण भाजी टाकून घेऊया। ही एक पिंडी तांदळीची भाजी आहे बघा। हिला काय मी कापून वगैरे घेतलेली आहे, नीट करून धुवून घेतलेली आहे स्वच्छ, पाणी पूर्णपणे निथळलेलं आहे। तर ते मिक्स करून घ्यायची, चांगली मिक्स करून घेतलेली आहे बघा। अशी निथळून घेतली की नाही मग पाणी सुटत नाही बघा अजिबात। आता मीठ टाकल्यानंतर काय होतं मग परत पाणी सुटतं, मग जास्त होतं पाणी, मग जरा भाजी ना अशी चांगली होत नाही। त्यामुळं ना भाजी कधी पण चांगली निथळून घ्यायची। आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मी थोडेसे शेंगदाणे बघा, 1 वाटी शेंगदाणे भाजून कुटलेले आहे, ते मोठे मोठे, तुम्ही बारीक कुटले तरी चालते। मिक्स करूया चांगल्याला। मीठ टाकलं आणि शेंगदाणे टाकल्यावर बघा चांगली मिक्स करून घेतलेली आहे। आता 1 मिनिटभर आपण ठेवून देऊया, की कारण मीठ टाकल्यावर थोडंसं पाणी सुटतं। भाजी बघा 2 मिनटं बघा मी अशी ठेवली होती, तर पाणी पूर्णपणे पाणी बघा मीठ टाकल्यानंतर पूर्णपणे सुकलेलं आहे चांगलं। तर आता ही आपली भाजी झालेली आहे तांदळीची, एकदम ही चवदार अशी छान अशी लागते। तर अशा प्रकारच्या जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असले तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करत जा आणि कमेंट करत जा। तर ह्या तांदळीच्या भाजीमध्ये वेगवेगळ्या जर रेसिपी पाहिजे असल्या ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।